आजपासून इंटरव्ह्यू घेतोय पण एकही उमेदवार काही नीट सापडलेला नाहीये. हे सगळे निवडणुकीतल्या उमेदवारांसारखेच, एकाला झाकावा आणि दुसऱ्याला काढावा. आता हा शेवटचा तरी नीट आहे की नाही बघूया. नेक्स्ट. हाऊ हाऊ हाऊ. हे हाय हमीन हर. अहो मी हीच आहे, मला हर काय म्हणताय? हाय हाय हर हर महादेव. हादेव हाय. अहो हर हर महादेव. अहो हस हाय हो. मग हे रे हावसा हुला हे तो हैसा हैसा हाला होठा हाऊसाला होठा हे ग हरी हुजे हडके हरी हर आली हाऊन सर आली धाव. हात हळलो या हानसाला.